नमस्कार, राजश्री रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे। आजची आपली रेसिपी आहे वटाणा समोसा। खूपच जबरदस्त ही रेसिपी होते। व्हिडिओ शेवटपर्यंत बघा। आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राइब करायला विसरू नका। समोसाचा डो बनवण्यासाठी मी इथे 1 वाटका मैदा घेतलेला आहे। हा स्वच्छ गाळून घेतलेला आहे। यात आपण चवीनुसार मीठ घालायचे। छोटा चमचा ओवा घेतलेला आहे, तो हाताने असा चांगला क्रश करून घ्यायचा। आणि यामध्ये मोहन म्हणून आपण आता साजूक तूप घालणार आहोत। हे एवढे 4 चमचे मी हे तूप घेतलेले आहे। यात तुम्ही तेल पण टाकू शकता। आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचे। मीठ, ओवा, आपलं तेलाचं मोहन असं मिक्स करून चांगलं चोळून घ्यायचे। हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे। आता अशी मोठ वळेस तोपर्यंत आपल्याला इतकं मोहन घालायचं आहे। आणि यात आता थोडं थोडं पाणी टाकून आपण याचा डो बनवून घेणार आहोत। याचा कडक डो असा बनवायचा। असा इथपर्यंत कडक आपण याचा डो बनवून घेतलेला आहे। आता यामध्ये थोडंसं तूप टाकायचं किंचित आणि या गोळ्याला असं एकजीव करून घ्यायचा। आता 10 मिनिटे आपण हा गोळा झाकून ठेवणार आहोत। मैदा रेस्ट होतोय तोपर्यंत आपण हे सारड करून घेणार आहोत समोस्याचं। तेल टाकलं 1 पळी, जिरं थोडंसं, थोडं आलं किसून घेतलेलं आहे, लसूण मिरचीची पेस्ट आपल्या आवडीनुसार आहे। तुम्हाला जास्त लागत असेल तर तुम्ही जास्त घालू शकता। आणि हळद अर्धा चमचा, लसणाचा आपला वास निघून जाईल तोपर्यंत आपण हे परतून घ्यायचे। आणि यामध्ये बॉईल केलेले बटाटे घालायचे। इथे 4 बटाटे घेतले होते मी मोठ्या साईजचे। आणि इथे 1 वाटी वटाणे घेतले होते, ते पण मी बॉईल करून घेतलेले आहे। ते पण आपण यात टाकायचे। हे चांगलं मिक्स करून घ्यायचं। आणि यामध्ये चवीनुसार मीठ, मी बटाटे बॉईल करताना पण मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे मी यामध्ये थोडंसंच मीठ टाकत आहे। आता यामध्ये धने आणि जिऱ्याची पावडर, गरम मसाला अर्धा चमचा आणि सगळं मिक्स करून घ्यायचं। हे बटाटे आपण आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि या चमच्याच्या साहाय्याने हे वटाणे आणि बटाटे असे मॅश करून घ्यायचे। खूप आपल्याला एकदम चिकन पण नको आहे, अशाच प्रकारे आपण हे मॅश करून घ्यायचं। आपलं सारण इथे आता झालेलं आहे। गॅस मी बंद केलेला आहे। आता हे थोडं थंड होऊ दे। 10 मिनिटे आपली झालेली आहेत। आता हे मैदा आपण थोडंसं तेल टाकायचं आणि हा चांगला असा परत एकजीव करून घ्यायचा। आता याचे एकसारखे आपण आता गोळे बनवून घ्यायचे। आता हा गोळा आपण लाटून घ्यायचा। सगळीकडनं सारखा असा हा त्याची पारी बनवून घ्यायची। अशा प्रकारे आपण जरा जाडसरच ही लाटून घ्यायचं आहे। आणि मधोमध याचे 2 भाग करायचे। आता हा भाग आहे आपला
तो अशा पद्धतीने इकडे वाळून घ्यायचा आहे आणि हा दुसरा भाग आपण इकडे करायचा अशा पद्धतीने। आणि आपण इकडे आता ह्या भागाला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि हे चांगलं असं चिपकवून घ्यायचं आहे। असा हा भाग आपण चिपकवून घेतलेला आहे पाण्याने चांगला प्रेस करून। आणि यामध्ये आपण आता हे सारण घालायचं। सारण असं दाबून भरायचं। आणि या भागाला पण आपण असं पाणी लावायचं जेणेकरून तळताना तो भाग सुटणार नाही। हे असं इथे एक घडी करायची आणि अशा पद्धतीने हा जोड द्यायचा। मी हे समोसे बनवून घेतलेले आहे आणि इकडे मी तेल पण ठेवलं होतं गरम करायला। आता एक एक करून आपण यामध्ये समोसे टाकायचे। गॅस आपला आता फुलच ठेवलेला आहे मी। मी फुल गॅसवर पहिल्यांदा हे समोसे तळून घेतले आहे आणि आता गॅस मी कमी केलेला आहे। कमी गॅसवर आपण हे छान असं तळून घ्यायचे म्हणजे ते चांगले खुसखुशीत होतात। असा गोल्डन कलर येतोपर्यंत आपण हा समोसा तळून घ्यायचा आहे। इथे आपले समोसे आता तयार आहे। हे काढून घेणार आहे मी। बघू शकता आपण खूपच छान झालेले आहे। तेल नितरू द्यायचं आणि मग एका प्लेटमध्ये आपण आता हे काढून घ्यायचं। इथे ही रेसिपी तयार आहे, आपण जरूर ट्राय करा। आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।